नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर, सोपं आणि स्टायलिश असं हे डेझी फुल हेअर टाय. तर चला झटपट हे बो बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी माझ्या आवडीचे हे 2 रंग घेतलेले आहेत. तर दोन्हीही 4 प्लाय आहेत. त्यानंतर 2.5 mm चा क्रोशिया हुक, रबर, कात्री, डार्निंग नीडल, स्टिच मार्कर आणि हा फायबर नसेल तर हे असे लोकरीचे तुकडे वापरले तरीही चालतील, अगदी थोडे लागणार आहेत. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. यावर एक चेन करूया. आता या मॅजिक रिंग मध्ये 6 सिंगल क्रोशे करायचे आहेत. हा एक झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. पहिला झाला, 2, 3, 4, 5 आणि 6 सिंगल क्रोशे झाले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करायची. यानंतर या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. पहिला राऊंड झालाय. यानंतर पुन्हा यावरती एक चेन करूया आणि याच लूप मध्ये आता 2 सिंगल क्रोशे करूया. एक झाला. पुन्हा त्याच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. या पहिल्या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करूया. आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे, 1 आणि 2. प्रत्येक लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया 12. खूप गोंधळ होत असेल तर उलट चेन मोजायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हे 12 झालेले आहेत. यानंतर या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा यावरती एक चेन करूया आणि त्याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. यालाही मार्क करून घेऊया. आता तिसऱ्या राऊंडला प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. दुसरा झाला, 3. प्रत्येक लूपवर एक एक सिंगल क्रोशे केलाय. यानंतर या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. इथे असा खोलगट भाग तयार होईल. इथे आता शेवटी गाठ मारून व्यवस्थित जोडून घेऊया. याप्रमाणे मी अजून एक भाग बनवून घेतलेला आहे. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि यानंतर हे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून जोडून घ्यायचे आहे. यानंतर पांढरा धागा यावर जोडून घेऊया. यानंतर इथे मी धागा जोडून घेतलाय. यानंतर यावर एक चेन करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा. तर याप्रमाणे प्रत्येक चेनला चेन मॅच करायची आणि 12 सिंगल क्रोशे करायचे. 2 3 4
जोडताना हे सर्व धागे आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत. 8. यामध्ये आता हा फायबर टाकून घेऊया. अगदी थोडा टाकायचा आहे. यानंतर हा उरलेला भाग जोडून घेऊया. इथे मी स्लिप स्टिच करून जोडून घेतलेला आहे. यानंतर आता चेनला 2 लूप असतात. हा पुढचा लूप आणि हा मागचा लूप. तर यानंतर या राऊंडला इथे या पहिल्या लूप मध्ये विणायचा आहे. इथे तर यावर आता 3 चेन करूया. 1 2 3 या नोवर करूया आणि या त्याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा यावर 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन. आता याच लूप मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया पाकळी. इथे अशी पहिली पाकळी तयार झालेली आहे. यानंतर पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3. आता पुन्हा त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. यावर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3 आणि त्याच लूप मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. इथे दुसरी पाकळी तयार झालेली आहे. यानंतर पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर 3 चेन करूया. 1 2 3. आता त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा 3 चेन करूया. 1 2 3. आता त्याच लूप मध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊया. इथे अशा आपल्या 3 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया. शेवटी 12 पाकळ्या तयार होतील. इथे मी 12 पाकळ्या पूर्ण केलेल्या आहेत. यानंतर मागच्या बाजूला येऊया आणि या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर आता 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4. इथे यानंतर ट्रेबल क्रोशे करायचे आहे, तर हुकवर 2 वेळेस यानोवर करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक ट्रेबल क्रोशे करूया. पुन्हा यावरती 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4 चेन केल्या. यानंतर पुन्हा त्याच लूप मध्ये जोडून घेऊया. स्लिप स्टिचने जोडायचं आहे. यानंतर या पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करायची आहे. पुन्हा 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4. पुन्हा 2 वेळेस यानोवर करायचं आहे आणि त्याच लूप मध्ये एक ट्रेबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा यावर 4 चेन करूया. 1 2 3 4 आणि पुन्हा त्याच लूप मध्ये जोडून घेऊया. स्लिप स्टिच करायची आहे. तर इथे पहिल्या राऊंडला इथे आपण डबल क्रोशेने पाकळी केलेली आहे. मागच्या लूप मध्ये ट्रेबल क्रोशे वापरायचा आहे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. याही राऊंडला 12 पाकळ्या तयार होतील. करून घेऊया. शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. इथे असं आपलं फूल तयार होईल. यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. यानंतर रबर घेऊया आणि डार्निंग नीडल मध्ये या मधल्या रंगाचा धागा टाकून घेतलेला आहे. आता हे रबर यावरती जोडून घेऊया. इथे मी हे रबर यावर घट्ट जोडून घेतलेलं आहे. इथे अशा प्रकारे हे 2 लेअरचं डेझी फुलाचा हेअर टाय तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.